और हमें पूर्ण विश्वास है कि हमारा सरकार ऐसा कदम उठाएगी जिससे कि जिन्होंने ये कांड किया, चाहे वो कोई देश हो चाहे कोई ग्रुप हो, उनको सख्त से सख्त सज़ा दिया जाएगा। ये इमीडिएटली नहीं होगा, ओवर अ पीरियड ऑफ टाइम होगा। एंड प्रधानमंत्री ने जैसे कहा है कि आर्म्ड फोर्सेस को पूरी आज़ादी दी गई और ये लोकल के वजह से हुआ। आप जैसे बोल रहे हैं कानवाई का पूरा ये हुआ था, पूरा रेकी पार्टी आगे गई थी, सब कुछ उन्होंने लोकल ने पहले प्लान किया था। 4-5 गाड़ियां हमारी जा चुके हैं, 39 गाड़ियां थी बस, और 39 बस में से काफ़ी गाड़ियां क्रॉस हो चुकी थी। तो उनका यही प्लान था कि बीच वाली जो गाड़ी है उसमें आकर गाड़ी बीच में घुसाड़ना। जो कुछ हुआ आप बताइए अब उनका ये जो लोकल्स के बारे में ये मैं अभी ये बता दूं कि अभी जो सरकार ने जो स्टेप्स अभी लेने शुरू कर दिए हैं, आपको थोड़े दिन में वो दिखाई देंगे, क्योंकि ये एक दिन का मामला नहीं कि आज अटैक हो गया दूसरे दिन पाकिस्तान में अटैक कर दिया, ये नहीं हो सकता। क्योंकि इसके लिए दो वी आर प्रिपेयर्ड, लेकिन जो क्या बोलते हैं ना, सही समय और सही जगह की वक्त उसके लिए देखा जाता है। और मुझे इसमें कोई शक नहीं है। दूसरी चीज़ मैं ये बताना चाहूँगा कि जैसे ऑल गोवा एक सर्विसमैन यहाँ पे आज है, और आज भी अगर हमको किसी कैप्टन हमारे शेटकर साहब सबसे 80 साल के हैं, तो मैं आज भी वो भी जाने के लिए तैयार है अगर बुलाए तो। ये आपको मैं गारंटी दे देता हूँ। आज सगळ्या लोकां मदीं आमी शामील जाल्ले, खूब दूख जाता हे डेली जी गजाली घडत आसा। सो आज हांगा सगळ्यांचे एक तरेन मन दुखवले आसा। मेणबात घेवन आमी भोंवले आनी ते मेणबातीचे मेण पडल्यार आमकां दुखता, त्या प्रमाणे म्हाका दिसता हे जे लोक मेल्यात म्हणजे खूब दुख्ख जाता। आमी आज रिक्वेस्ट करता गव्हर्मेंटाक की वन्स फॉर ऑल, म्हाका दिसता आतां टायम आयिल्लो आसा पाकिस्तानाक पाकिस्तानाच्या भाशेन शिकोवपाचें। आमकां पूर्ण विश्वास आसा आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीचेर, आनी म्हाका दिसता येता ते दीस भारताचे स्वर्ण आसतले आनी जे कितें जालां हेजो आमी सगळे निशेध करता। आनी आतां आनी परत हें जावचें न्ही हीच आमची सगळ्यांची इच्छा आसा। आज आमी सगळे युवा, खंयचीच पॉलिटिकल पार्टी ना हांगा, आयज सगळे गोंयकार, सगळे फोंडेकार एक तरेन एकजुटीन सगळे लोक जमिल्ले आसात आनी आमी तांकां सहभागी जाल्ले आसात। पाकिस्तान को मिटा दो, मिटा दो, मिटा दो, पाकिस्तान को मिटा दो, जला दो, जला दो, पाकिस्तान को जला दो। पाकिस्तान एवढा मोठा हिंदुस्तान, केला पाकिस्तान, एवढा मोठा हिंदुस्तान, केला पाकिस्तान। प्रत्येक वेळी आपण इथं यायचं। ह्याच हुतात्मा चौकात मी स्वतः सभा घेतली, अनेक राष्ट्रप्रेमी लोक होते आणि त्यावेळी मी सांगितलं होतं आता किती दिवसांनी आम्हाला परत ही सभा घ्यावी लागणार। प्रत्येक वेळी आपण अश्रू ढाळतोय सैन्यांसाठी, पण हे सैन्य निष्पाप सैन्य का त्या सीमेवर मरते, का त्या सीमेवर असा अपघात होतोय, याच्यासाठी देशाच्या संरक्षणाची अतिशय गरज आहे। मला एक समजत नाही, पाकिस्तानचा आपण निषेध करतोय, पाकिस्तान जी मुर्दाबाद म्हणतोय, मग पाकिस्तानचं उच्चायुक्त आपल्याच देशात आहे, ते कसं? पाकिस्तान नष्ट करायच्या अगोदर हे जे उच्चायुक्त आहे पाकिस्तानचं त्याला सुरुंग लावा इकडे। आणि हे जे पण आम्ही येयल्ले संघता ते आमकां पाकिस्तानाक दाखोवन दिवंक जाय की खरेंच भारत देश हो कितको महान आहा तो। बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय। ये देश खतरे से खाली नहीं है। आज उन्होंने 47 मारे हैं, हम उनके 47,000 मार के आए, यही हम प्रण लेके आए।
जाणटे आमचे सगळे भारतीय असतात, त्यांच्या घरांनी आज दुःखाची छाया पसरलेली आहे. त्यांच्या दुःखान आम्ही सगळे भारतीय, माझ्या गावचे सगळे नागरिक, हे लोक नागरिक सगळे आम्ही त्या दुःखात सहभागी असा आणि आमचे सतीच्या त्यांचे पार्टनर असतात. भारत माता की भारत माता की पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद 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 हात सकल मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद अरे मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद बोला बोला भारत माता की भारत माता की. आणि त्यांना आमच्या मिनिस्टरांनी गृहमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिल्या. त्या बॉक्साने असा किती काय ना त्या बॉक्साने 40 म्हटल्या 44 झाल्या. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की कितले जाणटे हिंदून असले ते खबर ना. आम्ही मागता जे सर्वसाधारण सुजाण जे नागरिक असा ते मागता की ह्याचा खंय तरी एक अंत जावंक जाय. आमकां जर सुखान जर जगपाचें आसत जाल्यार असं एक अटॅक आसूंक जाय की ज्या हेतूंतल्यान परत कोणी तकली वयर काडपाक शकचो ना. आणि जे आमची स्वातंत्र्यभूमी आसा ही ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आमकां लोकशाही राज्यान ह्या निवडून दिल्या सगळ्यांक सगळी प्रत्येकाची नागरिक जबाबदारी आसा की आपलो देश कसो बरो उरतलो हेचे. पण आम्ही आज त्यांच्या दुःखान आम्ही सगळे आमचे दुःख पडकार करून जाय आणि आमचे त्यांचे सगळ्यांच्या वांगडा आम्ही सगळे वांगडा राहून आम्ही त्यांच्या दुःखाचे त्यांच्या फॅमिलीचे खरोखरच त्यांचे कौतुक करपाचे. आता एकट्यान सांगले की आपल्या सरकारकडून काहीच नका, पण जे कोणी आमचे भुरगे आमचे सैनिकांक जे मारला त्यांना तुम्ही पहिली खतम करा, त्यांचे फिनिश करा. म्हणजे खरोखरच जे त्यांचे पेरेंट्स असा त्यांना इतके दिसता तर एक असला आणि एक असल्याला आपण दितलो असं म्हणता, सैनिक आणि जातलो असं म्हणता. म्हणजे इतके त्यांचे आमचे सैनिकांचे आमचे पेरेंट्सांची त्यांची इतली त्यांची भावना असता आमच्या देशाक लागून. तसेच आम्ही बी आपले देशाक लागून प्रत्येक नागरिक ते कसले बी किती आमकां लागला धर्म आमकां काय ना, आम्ही सगळे सत्तरीन जसे रावता तसे आम्ही इंडिया गोवा आणि तसे राहून सगळे